दिवाळी सणाला सुरुवात झाली असून या निमित्तानं अहमदनगर शहरातील कापड बाजारात खरेदी विक्री करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होतीये। तर यात गर्दीच्या ठिकाणी चेन स्नॅचिंग, पाकिट मार तसेच चोरीच्या घटना घडण्याची शक्यता असते। सणासुदीच्या काळात कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी अहमदनगर शहरात शांतता अबाधित राहावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी स्वतः कापड बाजारात फिरून नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पाहणी करत माहिती घेतली। प्रतिनिधी अनिकेत गौरी, न्यूज टुडे 24, अहमदनगर।